पहिले एक बंदिस्त हायकू जो स्पर्धेसाठी नाही आणि त्यानंतर एक कविता जी स्पर्धेसाठी आहे म्हणजे अगदी सीनमध्ये चौथा कोणतरी पाहिजे सीन थेंब थांबला थेंब थांबला पाण्याच्या टोकावर कि पुलावर थेंब थांबला पाण्याच्या टोकावर कि पुलावर दुसरा मुसळधार पाऊस बरसात मुसळधार पाऊस बरसात सृष्टी सुखात कविता कवितेचं नाव आहे पाऊस बोल पाऊस आपल्याशी बोलतो सगळ्यांशी वेगवेगळा आणि कधी मृदगंधातून मी बोलतो वैशाख हवा लाही लाही वैशाख हवा लाही लाही काही शरीरातून वाही परतवी बळी वसारेच रोळ मृदगंध बोलतो पाऊस बोल थेंबातून बरसे नवखी ओळ थेंबातून बरसे नवखी ओळ देहात झिरपते खोल खोल मातीच्या भेगा होती फोल मृदगंध बोलतो पाऊस बोल घन ओथंबन सावळ कांती घन ओथंबन सावळ कांती अंधार दाट भूमी भरती तेजाळ वीज नभी कल्लोळ मृदगंध बोलतो पाऊस बोल बरसात थेंबते अंगणभर बरसात थेंबते अंगणभर थेंबांचे ओघळ काचांवर पन्हळीचे पाणी गोल गोल मृदगंध बोलतो पाऊस बोल जलबिंदू ओवती तृणपाती जलबिंदू ओवती तृणपाती शृंगारी धरतीला हे मोती लावण्य सृष्टीचे हे अनमोल मृदगंध बोलतो पाऊस बोल सज्जात टपटपे थेंब टपोर सज्जात टपटपे थेंब टपोर झड तुषार ते पाणेरी मोर वाऱ्यातून पांदी सावरी तोळ मृदगंध बोलतो पाऊस बोल मौनातील रिमझिम थेंबांचे मौनातील रिमझिम थेंबांचे चेहऱ्यावर झेलत जल भेसे कल्पून सख्याची स्पर्श भूल मृदगंध बोलतो पाऊस बोल आषाढ सरींच्या पावळ्या आषाढ सरींच्या पागोळ्या तळव्यावर धारा झेलाव्या आषाढ सरींच्या पागोळ्या तळव्यावर धारा झेलाव्या मेघांचे वाजती ताशे ढोल मृदगंध बोलतो पाऊस बोल नभ इंद्रधनूने सजलेले नभ इंद्रधनूने सजलेले रानात पक्षी भिजलेले नभ इंद्रधनूने सजलेले रानात पक्षीही भिजलेले हिरवळे मनाचाही माहोल मृदगंध बोलतो पाऊस बोल मृदगंध